तू कुठे चालला तुझं ऑलरेडी उशिरा आला यू डोंट इवन लव्ह मी कसली रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो क्षण माझी सासू तुझी मदर हे माझी होणारी हमसफर I like your beauty, I like your fashion तुझ्यावर टाकून माझी नजर एक नंबर तुझे कंबर खायचा ठीक आहे ठीक आहे हाय किती सुंदर मला टेम्पर हे पाहिजे एक नंबर तुझे कंबर खायचा ठीक आहे ठीक आहे हाय किती सुंदर मला टेम्पर हे पाहिजे take it, take it. Okay, 1, 2, 3, start. Theo ready start. Kill it, my eyes. Theo G gangs up the fashion to viral sensations representation. Panna Hazar. It is very simple that it is this. I wish to the summer freaky baby Billy. I wish to the time to the party but to the better heart, but I like it to the nose hearing. I like the angry, I like the shiny lipstick, pink, I'm a jigger, a jump up to the way to the king. जादू म्हणतोय हा म्हणतोय तुझा स्वॅग ओजी हाय तुझे कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर खायचा एक हाय सुने तुझं डिंपल पाहिजे ते घे Puppy man, don't wanna no. Puppy man, don't wanna no. तू भारी दिसते पण या किती नटरे करते ना सगळ्यांची हात घेती भारी नटलेली दातांचं सोनं चांदी कटलेली बोलो एक नंबर एक कंबर बेबी नाही सुंदर डिंपल माझी छान बेबी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी हाय सुंदर